एका वेल्डिंगच्या दुकानात संशयास्पद स्फोट झाला असून यामध्ये 3 जणांचा मृत्यू झाला आहे तर 3 जण गंभीर जखमी झालेत. प्राथमिक तपासणीत हा स्फोट सिलेंडरचा असल्याचं सांगण्यात येत असलं तरी घटनास्थळी सिलेंडरचे अवशेष सापडले नाहीत, त्यामुळे हा स्फोट नेमका कशाचा होता याचा तपास पोलीस करत आहेत. स्फोटातल्या जखमींना घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. झी 24 तास एक पाऊल पुढे.